नमस्कार. काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण शाळेतला पाऊस ही कविता ऐकली होती. सध्या पावसाचे दिवस आहेत. पाऊस कितीही पडो, कमी जास्त, यंदा तसं कमीच पडला. मुळात सुरुवातच जूनच्या 20-22 तारीख नंतर झाली. आता जुलै महिना आहे तरी म्हणावं तसं पाऊस नाहीच आहे. तो असा नसला की माणसं चरफडतात, वैतागतात पावसावर. आणि जास्त कोसळला, पाणी पाणी झालं तरी नुकसान होतं, तरी माणसं शिवाय देतात. पण असं असूनही आपली भिस्त ही सगळी पावसावरच आहे. तोच आपला तारणहार आहे. तर तेच सांगणारी ही कविता आहे आजची. पावसावरच भिस्त, पावसावरच भिस्त. येशी कधी चोर पावलाने, येशी कधी चोर पावलाने, कधी गडगडाट करत. येशी कधी चोर पावलाने, कधी गडगडाट करत. वाऱ्यासर येता तू, हातात छत्री नाही टिकत. रिमझिम रिपरिप संततधार, रिमझिम रिपरिप संततधार. कधी ढगफुटी मुसळधार, कधी ढगफुटी मुसळधार. धोधो कधी धुवाधार, धोधो कधी धुवाधार. अशी नावे तुझी जोरदार, हे आम्हीच ठेवलीत. अशी नावे तुझी जोरदार. विजांचा कडकडाट, विजांचा कडकडाट. ढगांचा दंडनाट, वाऱ्यांचा झंझावात, पाण्याचा खळखळाट. जेव्हा पाऊस खूप असतो, मोठा असतो, विजांचा कडकडाट, ढगांचा दंडनाट, वाऱ्याचा झंझावात आणि पाण्याचा खळखळाट. होता तुझी वक्रदृष्टी, कधी होता तुझी वक्रदृष्टी, येई डोळा पाणी. होता तुझी वक्रदृष्टी, येई डोळा पाणी. कधी ऋषी इतका की नैनी दाटे पाणी, कधी ऋषी इतका की नैनी दाटे पाणी. रुसलो किती रागावलो, तरी पाहतो तुझी वाट. रुसलो किती रागावलो, तरी पाहतो तुझी वाट. तुझ्याविना कसे जगू, तुझ्याविना कसे जगू. तुझ्यावरच तर आमचा थाट, तुझ्यावरच आमचा थाट. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा. पावसाबद्दलची तुमची आणि कवितेबद्दलची मतं मांडा कमेंटद्वारे. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल किंवा कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत आपण भेटू येत्या 27 जुलैला एका खास दिवशी एक खास कविता घेऊन. धन्यवाद. परत भेटू.